नमस्कार, मी डॉक्टर मनीषा काळे, अधिष्ठाता, फैकल्टी ऑफ इंटरडिसिप्लिनरी स्टडीज। आपल्या सर्वांचे या अकॅडमिक ऑडिटच्या या ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये मी मनापासून स्वागत करते। आज इथे उपस्थित संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरु डॉक्टर चांदेकर सर, सन्माननीय प्रकुलगुरु डॉक्टर जयपूरकर सर, विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर तुषार देशमुख, विद्यापीठाचे अधिष्ठाता डॉक्टर एफ सी रघुवंशी, डॉक्टर ए बी मोरी, डॉक्टर डी डब्ल्यू लुचित, विद्यापीठातील महाविद्यालयातील सहायक प्राध्यापक, महाविद्यालयातील ग्रंथपाल, डायरेक्टर्स ऑफ फिजिकल एज्युकेशन आणि शिक्षकेतर कर्मचारी। महाराष्ट्र विद्यापीठ कायदा 2016 कलम 37 के नुसार कंटिन्युएशन ऑफ ॲफिलिएशन आपण अकॅडमिक ऑडिटच्या माध्यमातून करीत आहोत। महाराष्ट्र विद्यापीठ कायदा कलम 37 जे नुसार आपण अकॅडमिक ऑडिट कमिटीच्या माध्यमातून करीत आहोत। विद्यापीठ कायद्यानुसार अकॅडमिक ऑडिट महाविद्यालयांसाठी आपण प्रथमच करीत आहोत। आपला सर्वांचा सहभाग या अकॅडमिक ऑडिट कमिटीमध्ये असावा या दृष्टीने आपण या अवेअरनेस प्रोग्रामचे आणि ट्रेनिंग प्रोग्रामचे आयोजन केलेले आहे। अकॅडमिक ऑडिटच्या या प्रक्रियेमुळे सर्व महाविद्यालय नॅक आणि NBA साठी सज्ज राहणार आहेत, कारण डॉक्युमेंट कलेक्शन, डेटा कलेक्शन या दोन महत्त्वाच्या प्रक्रिया आहेत, त्या प्रक्रिया कंटिन्युएशन ऑफ ॲफिलिएशन आणि अकॅडमिक ऑडिटच्या माध्यमातून सातत्याने होत राहणार आहेत। अकॅडमिक ऑडिटचा हा जो प्रोफॉर्मा आहे याच्यामध्ये 6 भाग महत्त्वाचे भाग अंतर्भूत आहेत आणि हे 6ही भाग आपण आतापर्यंत जाणून घेतलेले आहेत। आता या 6 भागांचे इव्हॅल्युएशन कसे करायचे आणि त्यांच्यासाठी डॉक्युमेंट्स कुठले सज्ज ठेवायचे हे समितीला माहीत असणं अतिशय गरजेचे आहे, कारण समितीला इव्हॅल्युएशन रिपोर्ट विद्यापीठाला सबमिट करायचा आहे, ऑनलाईन रिपोर्ट सबमिट करायचा आहे आणि 7 दिवसात त्यांना हार्डकॉपीसुद्धा सबमिट करायची आहे। त्या दृष्टीने आपला हा आजचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे। इव्हॅल्युएशन अँड डॉक्युमेंटेशन ऑफ अकॅडमिक ऑडिट असा हा आपला आजचा विषय आहे। अकॅडमिक ऑडिटचा पहिला भाग जनरल इन्फॉर्मेशनचा आहे। आपण पाहत आहोत की जनरल इन्फॉर्मेशन या पहिल्या भागामध्ये 3 महत्त्वाचे सबपार्ट्स आहे, पैकी पहिल्या स्लाईडवर एक सबपार्ट आलेला आहे, सँक्शन्स, अप्रुव्हल्स आणि ॲफिलिएशन हा महत्त्वाचा भाग यामध्ये आहे आणि याबाबतची माहिती समितीने महाविद्यालयांकडून घ्यायची आहे। यासाठी मॅक्झिमम 3 पॉईंट्स आहे। हा जो जनरल इन्फॉर्मेशनचा भाग आहे याच्यामध्ये पूर्ण 3ही सबपार्ट्सला मॅक्झिमम 10 पॉईंट्स आहेत आणि मिनिमम एक्सपेक्टेड पॉईंट्स इथे 2 आहेत, पैकी सँक्शन्स, अप्रुव्हल्स, ॲफिलिएशन आणि ॲक्रेडिटेशन याच्यासाठी मॅक्झिमम पॉईंट्स जे आहेत ते 3 पॉईंट्स आहेत। आणि ही माहिती जर महाविद्यालयांची पॉझिटिव्ह असेल तर 3ही पॉईंट्स महाविद्यालयांना मिळणार आहेत। दुसरी जी स्लाईड आहे याच्यामध्ये ॲक्रेडिटेशन स्टेटसबद्दलची माहिती महाविद्यालयांना द्यायची आहे आणि याला मॅक्झिमम 4 पॉईंट्स आहेत। तिसरा पॉईंट जो आहे आपण बघतो आहे, तिसरा पॉईंट जो आहे तो युनिव्हर्सिटी अप्रूव्ड प्रिन्सिपॉलचा आहे आणि याबाबतची माहिती आपल्याला द्यायची आहे, मॅक्झिमम 3 पॉईंट्स याच्यामध्ये आहे। आणि महाविद्यालयामध्ये रेग्युलर प्रिन्सिपॉल असेल तर हे 3ही पॉईंट्स आपल्याला मिळणार आहे। आता हा जो महत्त्वाचा पहिला भाग आपण बघितला जनरल इन्फॉर्मेशनचा, याच्यासाठी कुठले डॉक्युमेंट्स व्हेरीफाय होणार आहेत समितीकडून ते आपल्याला बघायचे आहे। ते चेकलिस्टमध्ये आपल्याला इथे दिसतात आहे। याच्यामध्ये पहिलं महत्त्वाचं जे आहे ते सोसायटी ट्रस्टचे रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट आपल्याला तयार ठेवायचे आहे, शासनाचे सँक्शन लेटर, त्याच्यानंतर युनिव्हर्सिटी अप्रुव्हल लेटर्स आपल्याला तयार ठेवायचे आहेत, समितीला ते व्हेरीफाय करायचे आहेत, त्याच्यानंतर रेकग्निशन सर्टिफिकेट बाय UGC अंडर 2F 12B हे सुद्धा तयार ठेवायचे आहे।
आणि सोबतच ॲक्रेडिटेशन लेटर नॅक NBA आपल्याला समितीला दाखवायचे आहे डॉक्युमेंटरी प्रूफ म्हणून. ॲकॅडेमिक ऑडिटचा दुसरा भाग स्टॅट्युटरी युनिव्हर्सिटी कम्प्लायन्सेसचा आहे आणि या भागाला मॅक्झिमम 10 पॉईंट्स आहेत आणि मिनिमम एक्सपेक्टेड पॉईंट्स या भागासाठी 7 आहेत. हा जो दुसरा भाग आहे याच्यामध्ये एकूण 7 सबपार्ट्स दिलेले आहेत. पैकी पहिला सबपार्ट जो आहे तो आपण बघतो आहे फॉर्मेशन ऑफ व्हेरियस कमिटीज. या भागामध्ये एकूण 6 कमिटीजबद्दल विचारलेले आहे. जर सगळ्याच्या सगळ्या कमिटीज महाविद्यालयाने फॉर्म केल्या असतील तर 2 पॉईंट्स मिळणार आहेत. हे सगळे भाग आपल्यासमोर दिलेले आहेत. दुसरा जो महत्त्वाचा भाग आहे तो रोस्टर अँड सर्व्हिस बुक्स आहे. याच्यामध्ये 2 पॉईंट्स आपल्याला मिळणार आहेत. तिसरा जो भाग आहे तो फायनान्शियल कम्प्लायन्सेसचा आहे. याच्यामध्ये 2 पॉईंट्स दिलेले आहेत. त्याच्यानंतरचा तिसरा भाग पब्लिकेशन्सचा आहे. याच्यात 1 पॉईंट आहे. नेक्स्ट पॉईंट जो आहे तो टीचर अँड नॉन टीचिंग स्टाफ कॉन्ट्रिब्युशन. टीचिंग आणि नॉन टीचिंग स्टाफचं कॉन्ट्रिब्युशन विद्यापीठाच्या विविध ॲक्टिव्हिटीजमध्ये कसं राहणार आहे, कसं असे आहे, ॲकॅडमिक ॲक्टिव्हिटीज, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ॲक्टिव्हिटीज, एक्झामिनेशन, कल्चरल, स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज, याच्यामध्ये कॉन्ट्रिब्युशन महाविद्यालयांचं कसं आहे याबाबतीत विचारलं गेलेलं आहे आणि त्याला 1 पॉईंट आहे. 6वा जो पार्ट आहे तो मँडेटरी डिस्प्लेजचा आहे आणि याच्यामध्ये सुद्धा 10 डिस्प्लेज आपल्यासमोर आहेत आणि हे 10 डिस्प्लेज महाविद्यालयामध्ये असतील तर 1 पॉईंट महाविद्यालयाला मिळणार आहे. त्याच्यानंतर 7वा जो पॉईंट आहे आणि शेवटचा जो भाग आहे या दुसऱ्या भागातला तो इक्विटी इनिशिएटिव्हचा आहे. याच्यामध्ये सुद्धा 9 सब पॉईंट्स आपल्याला दिसतात आहे आणि याच्यासाठी 1 पॉईंट दिलेला आहे. आता हा जो दुसरा भाग आहे याच्या चेकलिस्टबद्दल आपण बोलतो आहे किंवा याचे डॉक्युमेंट्स आपल्याला कुठले रेडी ठेवायचे याच्याबद्दल आपण बघतो आहे. आता याच्यामध्ये ह्या ज्या कमिटीज आपण म्हटल्या होत्या, पहिला जो भाग आहे दुसऱ्या भागातला फॉर्मेशन ऑफ व्हेरियस कमिटीज, याच्यातला पहिला भाग आपण बघतो आहे की कॉलेज डेव्हलपमेंट कमिटी आहे, कॉलेज काउन्सिल आहे, स्टुडंट काउन्सिल आहे. ह्या 3 ज्या कमिटी आहे याच्यामध्ये डॉक्युमेंट्स जे तुम्हाला रेडी ठेवायचे आहे किंवा समितीला जे डॉक्युमेंट्स बघायचे आहेत, व्हेरीफाय करायचे आहेत, त्याच्यातलं पहिलं जे आहे ते लिस्ट ऑफ मेंबर्स आणि दुसरा महत्त्वाचा जो डॉक्युमेंट आहे ते आहे मिनिट्स. त्या कमिटीचे मिनिट्स जे आहे ते या ॲकॅडमिक ऑडिट पिरियडमधल्या ज्या काही मीटिंग झालेल्या असतील त्यांचे मिनिट्स आपल्याला रेडी ठेवायचे आहे, समितीने ते व्हेरीफाय करायचे आहे. त्याच्यानंतर अँटी रॅगिंग कमिटी, ग्रीव्हन्स रिड्रेसल सेल आणि इंटरनल कंप्लेंट कमिटी जी आहे ती प्रिव्हेंशन प्रोहिबिशन अँड रिड्रेसल ॲक्ट 2013 जी आहे. तर याच्यामध्ये लिस्ट ऑफ मेंबर्स हे तर दाखवायचेच आहे, त्याच्याशिवाय याच्यात काही कंप्लेंट्स जर रिसीव झालेले असतील आणि त्याच्यावर जी ॲक्शन घेतलेली असेल ती सुद्धा समितीला महाविद्यालयाला दाखवायची आहे, समितीने ती व्हेरीफाय करायची आहे. याच्यानंतर दुसरा जो पॉईंट आहे, नेक्स्ट पॉईंट जो आहे फायनान्शियल, सॉरी हां, याच्यातला नेक्स्ट पॉईंट जो आहे तो अप्रूव्ड अपडेटेड रोस्टर्स याच्याबाबतचा आहे. हे सुद्धा आपल्याला रेडी ठेवायचे आहे, समितीला दाखवायचे आहे आणि सर्व्हिस बुकसुद्धा अवेलेबल असले पाहिजे टीचिंग आणि नॉन टीचिंगचे. त्याच्यानंतर फायनान्शियल कम्प्लायन्सेस हा जो पार्ट आहे याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे प्रूफ्स आपल्याला तयार ठेवायचे आहे. प्रूफ्स सगळे इथे दिलेले आहेत. त्याच्यानंतर पब्लिकेशन्स जे आहे याच्यामध्ये प्रॉस्पेक्टसची कॉपी, त्याच्यानंतर ॲन्युअल मॅगझिनची कॉपी, ॲन्युअल रिपोर्ट जो सबमिट केलेला आहे विद्यापीठाला त्याची कॉपी, हे आपल्याला तयार ठेवायचं आहे, समितीला ते व्हेरीफाय करायचं आहे. त्याच्यानंतर प्रूफ ऑफ टीचिंग नॉन टीचिंग स्टाफ पार्टिसिपेशन इन युनिव्हर्सिटी ॲक्टिव्हिटीज, हे प्रूफ्स आपल्याला तयार ठेवायचे आहेत. फिजिकल व्हेरिफिकेशन, मँडेटरी डिस्प्ले जे आहे त्यांचं होणार आहे, समितीला ते करायचं आहे. त्याच्यानंतर शेवटचा जो पार्ट आहे, 7वा जो पार्ट होता इक्विटी इनिशिएटिव्हचा, यांचं फिजिकल व्हेरिफिकेशन होईल आणि डॉक्युमेंट्स असतील तर ते डॉक्युमेंट्सचं व्हेरिफिकेशनसुद्धा होणार आहे. इथे आपला दुसरा पार्ट संपतो आहे. ॲकॅडमिक ऑडिटचा तिसरा पार्ट जो आहे तो इन्फ्रास्ट्रक्चर अँड रिसोर्सेस असा आहे.
आणि याच्यामध्ये मॅक्झिमम पॉईंट्स 35 आहेत आणि मिनिमम जे आहेत ते 21 पॉईंट्स आहे. याच्यामध्ये हा भागसुद्धा दोन विभागांमध्ये विभागलेला आहे, दोन भागांमध्ये विभागलेला आहे. याच्यात फिजिकल असेट्स आणि ॲकॅडेमिक असेट्स हे दोन महत्त्वाचे पार्ट्स आहेत. पैकी आपण फिजिकल असेट हा पहिला महत्त्वाचा भाग सध्या बघतो आहे. मॅक्झिमम पॉईंट्स फिजिकल असेट्ससाठी 15 आणि मिनिमम एक्सपेक्टेड जे आहेत ते 9 पॉईंट्स आहे. फिजिकल असेट्समध्ये 3 महत्त्वाचे पार्ट्स दिलेले आहेत. पहिला लँड, दुसरा बिल्टअप एरिया, तिसरा फर्निचर फिक्स्चर्स ऑफिस इक्विपमेंट्स असा आहे. याच्यातले लँड जो आहे त्याच्यासाठी, लँड जी आहे त्याच्यासाठी 2 पॉईंट्स आहेत. बिल्टअप एरिया जो आहे त्याच्यामध्ये एकूण 7 सब पार्ट्स आपण बघतो आहे. इन्स्ट्रक्शनल बिल्टअप एरिया, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ॲम्युनिटीज, सर्क्युलेशन एरिया, स्पोर्ट्स गेम्स फॅसिलिटीज, लायब्ररी, होस्टेल बॉईज आणि गर्ल्सचे, याच्यामध्ये प्रत्येकाला पॉईंट्स दिलेले आहे आणि एकूण हे पॉईंट्स बिल्टअप एरियाचे 8 आहेत. तिसरा जो पार्ट आहे फिजिकल असेट्सचा तो फर्निचर फिक्स्चर अँड ऑफिस इक्विपमेंटचा आहे आणि याला मॅक्झिमम 5 पॉईंट्स दिलेले आहे. इन्फ्रास्ट्रक्चर अँड रिसोर्सेसमधला दुसरा जो महत्त्वाचा असेट आहे तो आहे ॲकॅडेमिक असेट्स. याला मॅक्झिमम 20 पॉईंट्स आहेत आणि मिनिमम एक्सपेक्टेड 12 पॉईंट्स आहे. याच्यामध्ये एकूण 7 भाग आहेत. पहिला जो भाग आपण बघतो आहे तो टीचिंग स्टाफचा आहे. इन्स्टिट्यूटला जेवढे रिक्वायर्ड आहे त्याच्यापेक्षा 50% जास्त असतील टीचिंग स्टाफ त्यांनी अपॉइंट केलेला असेल तर 6 पॉईंट्स मिळणार आहे. सपोर्टिंग स्टाफबद्दलही साधारण तेच आहे, इथे 5 पॉईंट्स मिळणार आहे. जेवढे रिक्वायर्ड आहे त्यांच्यापेक्षा 50% असेल तर 5 पॉईंट्स मिळणार आहे. याच्यानंतर युनिव्हर्सिटी अप्रूव्ड लायब्ररियन असेल तर 1 पॉईंट आहे. युनिव्हर्सिटी अप्रूव्ड डायरेक्टर ऑफ स्पोर्ट्स असेल तर 1 पॉईंट आहे. महाविद्यालयांनी याच्याशिवायचे वेगळे काही अरेंजमेंट्स केलेले असतील, जसं लायब्ररी, लॅबॉरटरी, स्पोर्ट्स ऑफिस याच्यासाठी काही वेगळ्या अरेंजमेंट्स केलेल्या असतील तर इथे 2 पॉईंट्स दिलेले आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट जो आहे तो पुस्तकांबाबतचा आहे, पर सब्जेक्ट ऑफ प्रोग्राम. इथे 10 विद्यार्थ्यांमागे 1 पुस्तक असेल तर मॅक्झिमम 3 पॉईंट्स महाविद्यालयाला मिळणार आहे. त्याच्यानंतर ICT फॅसिलिटीजबद्दल त्यांनी म्हटलेलं आहे, 2 पॉईंट्स इथे दिलेले आहेत. आणि ICT फॅसिलिटीजमध्ये कमीत कमी 5 कॉम्प्युटर्स असणे गरजेचे आहे, इंटरनेट असणे गरजेचे आहे आणि 1 LCD प्रोजेक्टर असणेसुद्धा गरजेचे आहे. इथे आपण इव्हॅल्युएशन बघितलं तिसऱ्या भागाचं कसं आहे ते. त्याच्यानंतर आपण चेकलिस्टमध्ये आपण बघतो आहे की फिजिकल असेट्समध्ये जमिनीच्या रजिस्ट्रेशनची अधिकृत कागदपत्रे, मग ती मालकी हक्काची असेल किंवा भाड्याची असेल, ही महाविद्यालयांना तयार ठेवायची आहे. त्याच्यानंतर बिल्डअप एरियामध्ये आपण बघतो आहे 2A म्हणजे इन्स्ट्रक्शनल बिल्डअप एरियापासून ते 7F पर्यंत म्हणजे लायब्ररी बिल्डिंगपर्यंत आपल्याला अप्रूव्ड प्लॅन डॉक्युमेंट आपण बघतो आहे काय काय तयार ठेवायचं आहे ते. अप्रूव्ड प्लॅन डॉक्युमेंट बाय द कॉम्पिटंट अथॉरिटी अँड आर्किटेक्ट सर्टिफिकेट, ऑक्युपन्सी सर्टिफिकेट, व्हॅलिड स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी सर्टिफिकेट फ्रॉम द कॉम्पिटंट अथॉरिटी आणि सोबत फिजिकल व्हेरिफिकेशन या सगळ्यांचं होणार आहे. तर आपण 7F पर्यंत आता बघितलेलं आहे. त्याच्यानंतरचा महत्त्वाचा पॉईंट जो आहे तो फर्निचर फिक्स्चर ऑफिस इक्विपमेंट्स बाबतचा आहे. याच्यामध्ये फिजिकल व्हेरिफिकेशन आणि स्टॉक बुक रजिस्टर व्हेरीफाय होणार आहे. ॲकॅडमिक असेट्स आणि रिसोर्सेस याबाबत काय काय डॉक्युमेंट्स आपल्याला तयार ठेवायचे आहेत ते बघतो आहोत आपण. टीचिंग स्टाफ अप्रूव्ड बाय द युनिव्हर्सिटी आणि नॉन टीचिंग स्टाफबाबतसुद्धा फिजिकल अँड डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. याच्यामध्ये मस्टर, सॅलरी शीट, बँक स्टेटमेंट, रोस्टर आणि सर्व्हिस बुक याबाबत व्हेरिफिकेशन केल्या जाईल. लायब्ररी असेट्स याच्यामध्ये ॲक्सेशन रजिस्टर, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. ICT फॅसिलिटीजमध्ये फिजिकल अँड डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, स्टॉक बुकचं व्हेरिफिकेशन केल्या जाईल. इथे आपला पार्ट 3 जो आहे तो संपतो आहे. ॲकॅडमिक ऑडिटचा 4th भाग प्रोग्राम, कोर्स करिक्युलम अँड टीचिंग लर्निंग प्रोसेस हा आहे. याच्यामध्ये UGसाठी मॅक्झिमम 60 पॉईंट्स दिलेले आहेत
आणि मिनिमम एक्सपेक्टेड यू जीसाठी 14 पॉईंट्स आहेत. यू जी आणि पी जी दोन्ही असेल तर मॅक्झिमम 65 पॉईंट्स आहेत आणि मिनिमम एक्सपेक्टेड 16 पॉईंट्स आहे. याच्यामध्ये एकूण 10 सबपार्ट्स दिलेले आहेत. आपण पहिला भाग जो आहे तो बघतो आहे, आपल्यासमोर आहे ॲव्हरेज पर्सेंटेज ऑफ ओव्हरऑल स्टुडंट्स एनरोलमेंट ऑफ कॉलेज फॉर ॲकॅडमिक ऑडिट इन्स्पेक्शन पिरियड. या भागासाठी मॅक्झिमम यू जीला 5 पॉईंट्स दिलेले आहे आणि यू जी आणि पी जी असेल तर 5 आणि 5 10 असे पॉईंट्स मॅक्झिमम असणार आहेत. याच्यामध्ये ओव्हरऑल स्टुडंटचं एनरोलमेंट जे आहे इयरवाईज ते द्यायचं आहे, 80% अँड अबव असेल तर 5 पॉईंट्स मिळणार आहे यू जी आणि पी जीला सुद्धा, आणि 79 to 40 असेल तर 3 पॉईंट्स, त्याच्यानंतर 39 to 20% असेल तर 2 पॉईंट्स मिळणार आहे. त्याच्यानंतर दुसरा जो पार्ट आहे तो ॲडियरन्स अँड कम्प्लायन्स ऑफ युनिव्हर्सिटी कॉलेज ॲकॅडमिक कॅलेंडर अँड युनिव्हर्सिटी टीचिंग स्कीमचा आहे. याच्यामध्ये युनिव्हर्सिटी कॉलेज ॲकॅडमिक कॅलेंडरशी तुम्ही तुमचं ॲडियरन्स किती आहे आणि युनिव्हर्सिटीची जी टीचिंग स्कीम आहे त्याच्या बाबतीतला ॲडियरन्स किती आहे ते समितीला बघायचं आहे. 100% ॲडियरन्स असेल तर 5 पॉईंट्स दिलेले आहे. याच्यानंतर अटेंडन्स ऑफ फॅकल्टी ड्युरिंग इन्स्ट्रक्शनल डेज इन क्लासरूम, ॲव्हरेज अटेंडन्स 75% आणि त्याच्या वर असेल तर 4 पॉईंट्स मिळणार आहे. त्याच्यानंतर टीचिंग मेथडॉलॉजी अडॉप्टेड अँड इनोव्हेटिव्ह टीचिंग टेक्निक्स यूज्ड हा महत्त्वाचा भाग आहे. याच्यामध्ये सुद्धा मॅक्झिमम 7 पार्ट्स दिलेले आहे आणि मॅक्झिमम मार्क्स याला 8 आहेत. ह्या वेगवेगळ्या टीचिंग मेथडॉलॉजीज दिल्या आहेत, त्याप्रमाणे त्यांचं मार्किंग आहे, त्याप्रमाणे त्यांचे पॉईंट्स आहे. त्याच्यानंतरचा जो सबपार्ट आहे स्किल बेस्ड कोर्सेस एंटरप्रेन्युअरशिप प्रोग्राम्स, याला मॅक्झिमम 4 पॉईंट्स आहेत. स्किल बेस्ड कोर्सेस आणि स्टुडंटचं एनरोलमेंट असेल तर 2 पॉईंट्स आहेत. एंटरप्रेन्युअरशिप प्रोग्राम्स आणि स्टुडंटचं एनरोलमेंट असेल तर 2 पॉईंट्स आहेत. सेल्फ लर्निंग इनिशिएटिव्हसाठी मॅक्झिमम 4 पॉईंट्स दिलेले आहेत. त्याच्यानंतर स्टुडंट सपोर्ट फीडबॅक अँड सर्वे, याच्यासाठी 3 पॉईंट्स मॅक्झिमम आहेत. याचेसुद्धा सबपार्ट्स आहेत, त्याप्रमाणे 1-1 पॉईंटचं डिस्ट्रीब्युशन केलेलं आहे. त्याच्यानंतर स्टुडंट रिलेटेड एक्स्ट्रा करिक्युलर एक्सटेन्शन फील्ड बेस्ड आउटरीच डेव्हलपमेंटल ॲक्टिव्हिटीज, याच्यासाठी मॅक्झिमम 17 पॉईंट्स आहे आणि 17 पॉईंट्स इथे आपल्यासमोर आहेत. आणि प्रत्येकाचं मार्कांचं डिस्ट्रीब्युशन, पॉईंट्सचं डिस्ट्रीब्युशन त्याप्रमाणे त्यांनी केलेलं आहे. इथे आपल्यासमोर ते पॉईंट्स सगळे आहेत. लायब्ररी वर्किंग 5 पॉईंट्स आहेत. हेल्थ फिटनेस स्पोर्ट्स फॅसिलिटीज युटिलायझेशन याच्यासाठीसुद्धा 5 पॉईंट्स आहे. चौथा पार्ट जो आहे त्याची चेकलिस्ट आपल्यासमोर आहे. याच्यामध्ये पहिला जो भाग आहे, पहिला जो पार्ट आहे, तर याच्यातलं ॲव्हरेज पर्सेंटेज ऑफ ओव्हरऑल स्टुडंट्स एनरोलमेंट ऑफ कॉलेज, याच्यामध्ये युनिव्हर्सिटी ॲफिलिएशन सँक्शन लेटर समितीला बघायचं आहे, स्टुडंट एनरोलमेंट लिस्ट तयार ठेवायची आहे, त्याच्यानंतर ॲडियरन्स अँड कम्प्लायन्स ऑफ युनिव्हर्सिटी कॉलेज ॲकॅडमिक कॅलेंडर अँड युनिव्हर्सिटी टीचिंग स्कीममध्ये व्हेरिफिकेशन होईल फॅकल्टी रेकॉर्ड ॲकॅडमिक डायरीचं, कॉलेज ॲकॅडमिक कॅलेंडरचं, त्याच्यानंतर ॲव्हेलेबिलिटी ऑफ इक्विपमेंट्स इन वर्किंग कंडिशन याच्यासाठी डेड स्टॉक रजिस्टर, स्टुडंट फीडबॅक, फिजिकल व्हेरिफिकेशन, कॅलिब्रेशन सर्टिफिकेट, मेंटेनन्स रेकॉर्ड अँड इन्स्ट्रुमेंट लॉग रेकॉर्ड महाविद्यालयांना तयार ठेवायचं आहे, समितीला ते व्हेरीफाय करायचं आहे. त्याच्यानंतर अटेंडन्स ऑफ फॅकल्टी ड्युरिंग इन्स्ट्रक्शनल डेज इन क्लासरूम्स, याच्यासाठी फिजिकल व्हेरिफिकेशन होईल, ॲकॅडमिक डायरी चं व्हेरिफिकेशन होईल, रिपोर्ट्स बघितल्या जातील. त्याच्यानंतर टीचिंग मेथडॉलॉजी अडॉप्टेड अँड इनोव्हेटिव्ह टीचिंग टेक्निक्स यूज्ड, याच्यामध्ये फिजिकल व्हेरिफिकेशन ऑफ ह्या ज्या सगळ्या फॅसिलिटीज आहेत त्यांचं फिजिकल व्हेरिफिकेशन होईल, डॉक्युमेंट्स बघितल्या जातील, रेकॉर्ड्स, फोटोग्राफ्स, स्टुडंट लिस्ट, सर्टिफिकेट्स ॲटसेट्रा, हे सगळं बघितलं जाईल, समितीला व्हेरीफाय करायचं आहे. त्याच्यानंतर स्किल बेस्ड कोर्सेस एंटरप्रेन्युअरशिप प्रोग्राम्स, याच्यामध्ये फिजिकल व्हेरिफिकेशन होणार आहे, डॉक्युमेंट्स, रेकॉर्ड्स, फोटोग्राफ्स, स्टुडंट लिस्ट, सर्टिफिकेट्स इत्यादींचं. सेल्फ लर्निंग इनिशिएटिव्समध्ये या सगळ्या फॅसिलिटीजचं फिजिकल व्हेरिफिकेशन होणार आहे, डॉक्युमेंट्स, रेकॉर्ड्स, फोटोग्राफ्स, स्टुडंट लिस्ट, सर्टिफिकेट्स, हे सगळे समितीकडून बघितले जातील. स्टुडंट सपोर्ट फीडबॅक सर्वे, फीडबॅक अँड सर्वे, याच्यामध्ये डॉक्युमेंट्सचं व्हेरिफिकेशन होणार आहे, जसं रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट, स्टुडंट फीडबॅक फॉर्म, फीडबॅक ॲनालिसिस रिपोर्ट, सर्वे ॲनालिसिस इत्यादींचं.
त्याच्यानंतर स्टुडंट रिलेटेड एक्स्ट्रा करिक्युलर एक्सटेन्शन फील्ड बेस्ड आउटरीच डेव्हलपमेंट ॲक्टिव्हिटीज, याच्यामध्ये आपण बघितलं मगाशी की 17 पॉईंट्स आहे. याच्यामध्ये सुद्धा डॉक्युमेंटेड एव्हिडन्सेस लाईक ऑफिस ऑर्डर्स फॉर द कंडक्शन ऑफ द प्रोग्राम, त्याच्यानंतर फोटोग्राफ्स, रिपोर्ट्स, सर्टिफिकेट्स इत्यादींचं व्हेरिफिकेशन होईल. लायब्ररी वर्किंगमध्ये फिजिकल व्हेरिफिकेशन, ॲक्सेशन रजिस्टर, बिल्स, परचेस ऑर्डर्स इत्यादी समितीला बघायचं आहे. हेल्थ फिटनेस स्पोर्ट्स फॅसिलिटीजमध्ये फिजिकल व्हेरिफिकेशन फॅसिलिटीजचं, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, स्टॉक बुक, परचेस ऑर्डर्स अँड युटिलायझेशन रिपोर्ट्स इत्यादींचं व्हेरिफिकेशन होणार आहे समितीला. ते आपल्याला महाविद्यालयांना दाखवायचं आहे. इथे आपला चौथा पार्ट संपलेला आहे. ॲकॅडमिक ऑडिटचा पाचवा भाग जो आहे तो दोन भागांमध्ये विभागलेला आहे, लर्निंग आउटकम आणि क्वालिटी इम्प्रूव्हमेंट आउटकम्स. याच्यातला पहिला भाग जो आपण बघतो आहे लर्निंग आउटकम्सचा आहे. त्याच्यामध्ये मॅक्झिमम यू जीला 25 पॉईंट्स दिलेले आहे आणि पी जीला 15 पॉईंट्स दिलेले आहे आणि मिनिमम एक्सपेक्टेड जे आहे ते यू जी आणि पी जीला 5 पॉईंट्स दिलेले आहे. याच्यामध्ये सुद्धा लर्निंग आउटकममध्ये 3 सब पार्ट्स आहे, स्टुडंट परफॉर्मन्स इन द युनिव्हर्सिटी एक्झामिनेशन, याच्यामध्ये मॅक्झिमम यू जीला 10 पॉईंट्स आहे आणि पी जीला 5 पॉईंट्स आहे. याच्यामध्ये यू जीला 90% अँड अबव असेल तर 10 पॉईंट्स मिळणार आहे आणि पी जीला 90% अँड अबव असेल तर 5 पॉईंट्स मिळणार आहे. याच्यामध्ये ओव्हरऑल रिझल्ट कॉलेजचा जो आहे तो विद्यापीठाच्या रिझल्टशी कम्पेअर होणार आहे आणि त्या दृष्टीने हे क्लासिफिकेशन इथे केलेलं आहे की यू जीला 90% वरती असेल तर 10 पॉईंट्स आणि पी जीला 90% वरती असेल तर 5 पॉईंट्स मिळणार आहे. याच्यातला दुसरा महत्त्वाचा पार्ट जो आहे तो परफॉर्मन्स ऑफ स्टुडंट्स इन व्हेरियस एंट्रन्स एलिजिबिलिटी टेस्ट आफ्टर ग्रॅज्युएशन ड्युरिंग द पिरियड, त्याच्यामध्ये यू जीला 5 पॉईंट्स आणि पी जीला 5 पॉईंट्स आहेत. आणि तिसरा जो पार्ट आहे रिक्रुटमेंट ऑफ पास आउट स्टुडंट्स ड्युरिंग ऑडिट पिरियड इन्स्पेक्शन पिरियड, याच्यामध्ये यू जीला 10 पॉईंट्स आहे आणि पी जीला 5 पॉईंट्स आहे. याच्यामध्ये यू जीसाठी वेगवेगळ्या कॅटेगरीज तयार केलेल्या आहे. हायर स्टडीजमध्ये जर तो विद्यार्थी गेलेला असेल आणि त्यांचा पर्सेंटेज 20% वरती असेल तर 2 पॉईंट्स. त्याच्यानंतर पास्ट कॉम्पिटिटिव्ह एक्झामिनेशन्स लाईक MPSC, UPSC, बँकिंग इत्यादी असेल आणि त्यांचा पर्सेंटेज 20% वरती असेल तर 3 पॉईंट्स. विद्यार्थी पब्लिक सेंटरमध्ये एम्प्लॉईड असेल, प्रायव्हेट सेक्टरमध्ये एम्प्लॉईड असेल त्याप्रमाणेसुद्धा पब्लिक सेंटरमध्ये सेक्टरमध्ये जर एम्प्लॉईड असेल आणि त्यांचं पर्सेंटेज 20% वरती असेल तर 2 पॉईंट्स. प्रायव्हेट सेक्टरमध्ये एम्प्लॉईड असतील विद्यार्थी, त्यांचं पर्सेंटेज 20% वरती असेल तर 1 पॉईंट. सेल्फ एम्प्लॉईड असतील आणि त्यांचं पर्सेंटेज 20% वरती असेल तर 2 पॉईंट्स. पी जीमध्ये मात्र सगळं हे एकत्रित दिलेलं आहे, पर्सेंटेज ऑफ पी जी स्टुडंट्स प्लेस्ड हायर स्टडीज पास्ट पेट नेट सेट अँड अदर एक्झामिनेशन्स, याच्यामध्ये या सगळ्यांचं पर्सेंटेज 75% वरती असेल तर 5 पॉईंट्स महाविद्यालयांना मिळणार आहे. त्याच्यानंतर दुसरा जो पार्ट आहे लर्निंग आउटकम नंतरचा, लर्निंग आउटकम पहिला भाग आणि आता दुसरा भाग क्वालिटी इम्प्रूव्हमेंट आउटकम्स, याच्यामध्ये इसेन्शियल आणि डिझायरेबल असे 2 महत्त्वाचे सब पार्ट्स आहे. त्याच्यातला आपण इसेन्शियल पॅरामीटर बघतो आहे. इसेन्शियल पॅरामीटरमध्ये सुद्धा काही सब पार्ट्स आहे. त्याच्यातला पहिला पार्ट आपण बघतो आहे प्रोग्राम कोर्स वाईज टीचिंग वर्क परफॉर्म यू जी आणि पी जीसाठी 95% वरती असेल यू जीसाठी तर 5 पॉईंट्स आणि पी जीसाठी असेल तर 5 पॉईंट्स महाविद्यालयाला मिळणार आहे. दुसरा जो पार्ट आहे प्रोग्राम कोर्स वाईज रिझल्ट ॲनालिसिस, इथे रिझल्टचं ॲनालिसिस होणार आहे आणि ते 10% वरती असेल युनिव्हर्सिटी ॲव्हरेजच्या तर 5 पॉईंट्स महाविद्यालयाला मिळणार आहे. त्याच्यानंतर तिसरा जो पॉईंट आहे फॅकल्टी क्वालिफिकेशन इम्प्रूव्हमेंट ऑर स्किल्स ॲक्वायर्ड ड्युरिंग ऑडिट इन्स्पेक्शन पिरियड, याच्यामध्ये वेगवेगळ्या कॅटेगरीज दिलेल्या आहे, पोस्ट पी जी, PhD, MPhil, एनी स्किल सर्टिफिकेशन, एनी अदर, हे जर असेल तर आणि त्या टीचरचं पर्सेंटेज 80% वरती असेल तर 5 पॉईंट्स महाविद्यालयाला मिळणार आहे. हे झाले सगळे इसेन्शियल पॅरामीटर्स, क्वालिटी इम्प्रूव्हमेंट आउटकम्समधले इसेन्शियल पॅरामीटर्स आपण बघितले. आता आपल्याला डिझायरेबल पॅरामीटर्स बघायचे आहेत आणि मॅक्झिमम पॉईंट्स त्यांना 55 दिलेले आहे, मिनिमम इथे गरजेचे नाही आहे त्याच्यामुळे ते दिलेले नाही आहेत. याच्यातसुद्धा पुष्कळ सब पार्ट्स आहेत. पहिला जो सब पार्ट आहे तो की रिसर्च एरियाज आयडेंटिफाईड असा आहे आणि प्रत्येक रिसर्च एरियाला 1 पॉईंट मिळणार आहे.
मॅक्झिमम पॉईंट्स पण इथे दिलेले आहेत, ते आहेत 4. त्याच्यानंतर रिसर्च पेपर्स पब्लिश्ड इन रेफ्रीड जर्नल्स अदर रेप्युटेड जर्नल्स ॲज नोटिफाईड बाय UGC ड्युरिंग ऑडिट पिरियड, अशा प्रकारे रिसर्च पेपर्स पब्लिश केलेल्या टीचर्सचं पर्सेंटेज 80% वरती असेल तर 10 पॉईंट्स महाविद्यालयाला मिळणार आहे. पब्लिकेशन ऑफ बुक्समध्ये 1 पॉईंट पर बुक पर इन्स्टिट्यूट असं दिलेलं आहे आणि मॅक्झिमम पॉईंट्स याच्यामध्ये 4 आहेत. पब्लिकेशन ऑफ टेक्निकल मॅगझिन्स न्यूज लेटर्स याच्यामध्ये 2 पॉईंट्स आहेत. त्याच्यानंतर प्रोफेशनल डेव्हलपमेंट ॲक्टिव्हिटीज ड्युरिंग इन्स्पेक्शन पिरियड याच्यासाठी मॅक्झिमम 5 पॉईंट्स आहे. सेमिनार, कॉन्फरन्सेस, शॉर्ट टर्म कोर्सेस, इंडस्ट्रियल एक्सपिरियन्स, टॉक्स, लेक्चर्स इन रिफ्रेशर, हे सगळ्यासाठी एक एक पॉईंट, असे 5 पॉईंट्स त्यांनी दिलेले आहे. त्याच्यानंतर ऑर्गनायझेशन जर केलेलं असेल सेमिनार, कॉन्फरन्सेस, STTP, याच्यासाठी मॅक्झिमम 10 पॉईंट्स ऑर्गनायझेशन सगळं या ॲक्टिव्हिटीचं असेल तर ते दिलेले आहे. प्रत्येकासाठी वेगवेगळे पॉईंट्स दिलेले आहे. सेमिनारसाठी 2, साधारण सगळ्यांनाच 2 पॉईंट्स दिलेले आहेत. रिसर्च प्रोजेक्ट जे आहे ते मॅक्झिमम 5 पॉईंट्स आहेत. 20 लाखाच्या वरचं रिसर्च प्रोजेक्ट असेल तर 5 पॉईंट्स मिळणार आहे आणि 4 लाखापेक्षा कमी असेल तर 1 पॉईंट मिळणार आहे. त्याच्यानंतर रिसर्चमध्ये 2 महत्त्वाचे पॉईंट्स आहे, रिसर्च सेंटर आणि रिसर्च सेंटरमधलं रिसर्च स्कॉलरचं एनरोलमेंट, याच्यासाठी मॅक्झिमम 10 पॉईंट्स आहे. इथे प्रत्येक सब्जेक्टसाठी 3 पॉईंट्स त्यांनी दिलेले आहे, मॅक्झिमम 6 पॉईंट्स इथे मिळणार आहे. आणि विद्यार्थ्यांचं एनरोलमेंट 60% वरती असेल तर 4 पॉईंट्स महाविद्यालयाला मिळणार आहे. याच्यानंतर फेलोशिप, अवॉर्ड्स अँड इन्व्हायटेड लेक्चर्स इन कॉन्फरन्सेस, सेमिनार्स ॲटसेट्रा, याच्यामध्ये मॅक्झिमम 5 पॉईंट्स आहेत. आणि फेलोशिप, अवॉर्ड्स, त्याच्यानंतर फेलोशिप अवॉर्ड्स फ्रॉम अकॅडमिक बॉडीज, याला 2 पॉईंट्स आहे. इंटरनॅशनल, नॅशनल, स्टेट, युनिव्हर्सिटी लेवल अवॉर्ड्स, रेकॉग्निशन, एनी अदर, याच्यासाठी 3 पॉईंट्स दिलेले आहेत. इथे आपण 5व्या पार्टची चेकलिस्ट बघतो आहे किंवा कुठले डॉक्युमेंट्स आपल्याला तयार ठेवायचे आहे, कुठले डॉक्युमेंट्स समितीला व्हेरीफाय करायचे आहे त्याच्याबद्दल बघतो आहे. 5वा जो भाग आहे त्याचा 1ला पार्ट आपण आता बघितला, लर्निंग आउटकमचा. याच्यासाठी आपल्याला रिझल्ट ॲनालिसिस रिपोर्ट रेडी ठेवायचा आहे आणि तो समितीने बघायचा आहे. त्याच्यानंतर परफॉर्मन्स ऑफ स्टुडंट्स इन व्हेरियस एंट्रन्स एलिजिबिलिटी टेस्ट आफ्टर ग्रॅज्युएशन, याच्यासाठी डॉक्युमेंटरी प्रूफ्स तयार ठेवायचे आहे, जसं मार्कशीट आहे, गॅझेट नोटिफिकेशन आहे, इत्यादी डॉक्युमेंटरी प्रूफ्स समितीला व्हेरीफाय करायचे आहे. त्याच्यानंतर 3रा जो पॉईंट आहे, रिक्रुटमेंट ऑफ पासआउट स्टुडंट्स ड्युरिंग ऑडिट पिरियड, याच्यामध्ये लिस्ट ऑफ स्टुडंट्स, मार्कशीट्स, नोटिफिकेशन, अपॉइंटमेंट ऑर्डर्स, ॲडमिशन लेटर्स इत्यादी तयार ठेवायचं आहे. क्वालिटी इम्प्रूव्हमेंट आउटकम्समध्ये जो इसेन्शियल भाग आपण बघितला, त्याच्यातलं प्रोग्राम, कोर्सवाईज टीचिंगवर परफॉर्म, याच्यात ॲकॅडमिक डायरी, अटेंडन्स रेकॉर्ड समितीला बघायचं आहे. त्याच्यानंतर प्रोग्राम कोर्सवाईज रिझल्ट ॲनालिसिसमध्ये टीचर वाईज युनिव्हर्सिटी रिझल्ट ऑफ द कॉलेज अँड त्याचा अँड ॲनालिसिस अँड कम्पॅरिझन विथ युनिव्हर्सिटी ॲव्हरेज रिझल्ट्स, हे सुद्धा समितीला बघायचं आहे, हे तयार ठेवायचं आहे महाविद्यालयांना. त्याच्यानंतर फॅकल्टी क्वालिफिकेशन इम्प्रूव्हमेंट ऑर स्किल्स ॲक्वायर्ड ड्युरिंग ऑडिट पिरियड, याच्यामध्ये अवॉर्ड्स, PG सर्टिफिकेट्स, मार्कशीट्स तयार ठेवायचं आहे, समितीला व्हेरीफाय करायचं आहे. त्याच्यानंतर रिसर्च पब्लिकेशन्स मध्ये की रिसर्च एरियाज, रिसर्च पेपर्स पब्लिश्ड इन रेफरीड जर्नल्स, याच्यामध्ये रेकॉर्ड्स, डॉक्युमेंटरी एव्हिडन्सेस समितीला बघायचे आहे. पब्लिकेशन ऑफ बुक्स, पब्लिकेशन ऑफ टेक्निकल मॅगझिन्स, याच्यामध्ये सुद्धा रेकॉर्ड्स, डॉक्युमेंटरी एव्हिडन्सेस समितीला बघायचे आहे. प्रोफेशनल डेव्हलपमेंट ॲक्टिव्हिटीजमध्ये रेकॉर्ड्स, डॉक्युमेंटरी एव्हिडन्सेस लाईक ऑफिस ऑर्डर्स, फोटोग्राफ्स, सर्टिफिकेट्स, लीव रेकॉर्ड महाविद्यालयांना तयार ठेवायचं आहे. ऑर्गनायझेशन वेगवेगळ्या क्वालिटी इम्प्रूव्हमेंट प्रोग्राम्सचं महाविद्यालयांनी केलेलं असेल तर त्याच्यासाठी रेकॉर्ड्स, डॉक्युमेंटरी एव्हिडन्सेस म्हणजे ऑफिस ऑर्डर्स, फोटोग्राफ्स, सर्टिफिकेट्स तयार ठेवायचे आहेत. रिसर्च प्रोजेक्ट्समध्ये रेकॉर्ड्स, डॉक्युमेंटरी एव्हिडन्सेस जसे ऑडिट रिपोर्ट, प्रोजेक्ट कम्प्लिशन और अंडर प्रोसेस सर्टिफिकेट्स तयार ठेवायचे आहेत. रिसर्चमध्ये डॉक्युमेंटरी एव्हिडन्सेस, सँक्शन लेटर्स, स्टुडंट एनरोलमेंट, लिस्ट ऑफ सुपरवायझर्स तयार ठेवायचे आहेत. फेलोशिप्समध्ये सुद्धा सँक्शन लेटर्स, स्टुडंट एनरोलमेंट तयार ठेवायचं आहे, स्टुडंट एव्हिडन्सेस, सँक्शन लेटर्स, सर्टिफिकेट्स हे तयार ठेवायचं आहे, समितीला हे बघायचं आहे. इथे 5वा पार्ट संपतो आहे.
आता आपल्या समोर आहेत गाईडलाईन्स. इव्हॅल्युएशन आणि रेकमेंडेशन समितीला कसं करायचं आहे याच्या बाबतीत गाईडलाईन्स आपल्या समोर आहेत. आणि आपण बघतो आहे पहिला टेबल जो आहे पहिल्या स्लाईडवरचा, त्याच्यामध्ये यूजीला 54 ते 60 पॉईंट्स मिळालेले असतील आणि यूजी आणि पीजी दोन्ही असेल आणि 66 ते 72 पॉईंट्स मिळाले असतील तर एक वर्षाचं ॲफिलिएशन समिती रेकमेंड करू शकते. याच्यामध्ये पार्ट वाईज मिनिमम पॉईंट्स यूजी आणि पीजी दोघांनाही त्यांनी दिलेले आहेत, ते आपल्या समोर आहेत. 2 वर्षाचं ॲफिलिएशनसाठी टोटल पॉईंट्स यूजीसाठी आहेत 61 ते 89 आणि यूजी आणि पीजीसाठी आहे 73 ते 103. इथेसुद्धा मिनिमम पॉईंट्स जे आहे यूजीसाठी आणि मिनिमम पॉईंट्स यूजी आणि पीजीसाठी पार्ट वाईज आपल्यासमोर आहेत. रेकमेंडेशन 3 वर्षाचं ॲफिलिएशन द्यायचं आहे जेव्हा त्यांना यूजीला 90 ते 118 या रेंजमध्ये पॉईंट्स मिळालेले आहेत आणि यूजी आणि पीजीला 104 ते 134 या रेंजमध्ये पॉईंट्स मिळालेले आहेत. यूजीला 119 ते 166 या रेंजमध्ये पॉईंट्स असतील आणि यूजी आणि पीजी असेल आणि ते 135 ते 182 या रेंजमध्ये पॉईंट्स असतील तर 4 वर्षाचं ॲफिलिएशनचं रेकमेंडेशन समिती करू शकते. त्याच्यानंतर यूजीला 167 च्या वरती पॉईंट्स असतील आणि यूजी आणि पीजी दोन्ही असेल आणि त्यांना 183च्या वरती पॉईंट्स असतील तर 5 वर्षाचं ॲफिलिएशन समिती रेकमेंड करू शकते. ॲनेक्शर 1 मध्ये फीडबॅक ऑफ स्टुडंट्स ऑन इन्स्टिट्यूशनल पॅरामीटर्स आपल्याला तयार ठेवायचं आहे. इथे ग्रेड्स दिलेले आहे जिथे जिथे ॲप्लिकेबल आहे तिथे. इथे विद्यार्थ्यांनी त्याचं नाव लिहायचं नाही आहे, रोल नंबर आणि कुठेही सही करायची नाही आहे. फीडबॅक आपल्याला विद्यार्थ्यांचा वेगवेगळ्या पॅरामीटर्सवर घ्यायचा आहे. पहिला पॅरामीटर जो आहे तो इन्फ्रास्ट्रक्चर अँड रिसोर्सेसचा आहे, आपण बघतो आहोत. दुसरा पॅरामीटर जो आहे तो लायब्ररी अँड इट्स वर्किंगवरचा फीडबॅक विद्यार्थ्यांचा आपल्याला घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला फीडबॅक टीचिंग लर्निंग प्रोसेसेसवरचा घ्यायचा आहे. हे सगळे पॉईंट्स इथे दिलेले आहेत. त्याच्यानंतर स्किलिंग अँड सेल्फ लर्निंग फॅसिलिटीजचा फीडबॅकसुद्धा आपल्याला विद्यार्थ्यांचा घ्यायचा आहे. त्याच्यानंतर को करिक्युलर एक्स्ट्रा करिक्युलर अँड एक्सटेन्शन ॲक्टिव्हिटीजचा फीडबॅक विद्यार्थ्यांचा आपल्याला घ्यायचा आहे. हेल्थ फिटनेस स्पोर्ट्स फॅसिलिटीज अँड ॲम्युनिटीजबद्दलचा सुद्धा फीडबॅक आपल्याला घ्यायचा आहे. आणि शेवटी ऑफिस ॲडमिनिस्ट्रेशन अँड वर्किंग याबद्दलचा सुद्धा विद्यार्थ्यांचा फीडबॅक आपल्याला घ्यायचा आहे. इथे फीडबॅक फॉर्म्स जे आहे ते आपले संपलेले आहे. त्याच्यानंतर आपल्यासमोर ॲपेंडिक्स 2 मध्ये इव्हॅल्युएशन रिपोर्ट जो समितीला द्यायचा आहे त्याच्या बाबतीत आलेला आहे. आणि शेवटी जितके पॉईंट्स मिळतील आपण ज्या गाईडलाईन्स बघितल्या त्याप्रमाणे समितीला इथे विद्यापीठाला रेकमेंडेशन द्यायचं आहे. थँक्यू. आपण सर्वजण या ॲकॅडमिक ऑडिट कमिटीमध्ये सहभागी होणार आहात आणि विविध महाविद्यालयांचं ॲकॅडमिक ऑडिटच्या माध्यमातून आपण कंटिन्युएशन ऑफ ॲफिलिएशन करणार आहात. आपल्या सर्वांना याबाबतीत खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. नमस्कार.